सगळे काढून घेऊया एका प्लेट मध्ये, म्हणजे आईकडे नाचवू नको. बघू शकताय कसले जबरदस्त दिसतात बघा. आता फक्त आपणाला टेस्ट करून बघूचे असत. कसे काय मंडळी, वेलकम बॅक टू अवर न्यू व्लॉग. तर मंडळी आज तुम्ही बघितलातच, आज थंबनेल वगैरे बघितलात, तर आज आई आणि काहीतरी घराकडे मस्त नूडल्स बनवतात. तर आमच्या घराकडे असाच चालू असता दर टाइम काय ना काहीतरी आगळा वेगळा. आणि आज तर नूडल्स, आणि ते पण जरा उशीरच, कारण आमच्या नाश्त्याचा टायमिंगच असं असतं घराकडे येऊकच सगळे उशीर जाता त्याच्यामुळे. कारण आज बाबू आणि कामावर एकदम लेट इले भरपूर 8:30 नंतर बाबूचं काहीतरी काम चालू होतं, त्याच्यानंतर सलून मध्ये गेलो, त्याच्यामुळे सगळी गडबड झाली. सो जाऊया, आई आणि काहीतरी नूडल्स करतात, सो तडे जाऊया आणि बघूया कशा प्रकारे बनवतात. चला तर मंडळी, जसा की तुम्ही बघितलात की आम्ही घराकडे आज बनवतो मस्तपैकी नूडल्स, कारण खाऊची आमची इच्छा झालेली जोरदार. तर बाहेर ना आणण्यापेक्षा आई म्हणायला लागली तुमका घराचकडे बनवून देते. बरेच दिवसापासून चाललेला नूडल्स करूया. आता हॉटेलवर करू तर इसराग माका तर इसराग झाला थोडा. येतात तसे करून बघूया. येतात तसे म्हणजे मंडई ही कढई वेगळी असा, आपली घरगुती कढई असा, त्याच्यामुळे आता घरगुती पद्धतीन होतलेत. आणि त्याच्यासाठी कढई तुमका माहिती असा काय नाही माका माहिती नाही, पण त्याच्यासाठी कढई एकदम सेट लागतं व्यवस्थित. सो आम्ही आज कसले बनवतो, तर तुम्ही इकडे बघितलात तर मटेरियल एकदम व्हेज असा, त्याच्यामुळे आम्ही बनवतो व्हेज नूडल्स. तर व्हेज शेजवान नूडल्स बनवतो. तर चटणी आणलेली असा, आणि ती चटणी दुकानातनं आणलेली असा. हे बघा, चायनीज शॉप मधनं आणलेली आहे, हा विनीत दादाच्या आमच्या इकडच्या. तर बनवून घेऊया. आपण आता बनवताना ना मंडळी थोडक्यात जशी ग्रेव्ही जरा बनवतात ना तशी ऑलरेडी बनवूया. आणि नूडल्स इकडे आईन उकडून घेतलेले असत, आणि त्याच्याबद्दल काय सांगूची गरज नाही. आईक परफेक्ट माहित असत की कशा प्रकारे आम्ही नूडल्स ह्या करतो, रेडी करतो. सो बघूया आता कशा प्रकारे जातले, झाल्यानंतर पूर्ण फायनल रिझल्ट कसं येतो आपलो. सो मंडळी आजचा व्हिडिओ होतो टोटली मालवणी, कारण कमेंट भरपूर असतात, तर कधी कधी मालवणी सुद्धा बोलू शकतो. काय आई रेग्युलर बोलतोच पण एकदम पूर्ण बोलत नसतो, तर म्हटलं आज मालवणी होऊन जाऊन दे. सो पहिली गोष्ट तर आपला तेल तर टाकून झालेला असा, आणि बाकीची सामग्री टाकी आता. सो आम्ही थोडक्यात ग्रेव्ही सारखे बनवतो, आमका एकदम असे ड्राय खाय आवडत नाही. थोडे ग्रेव्ही टाईप, थोडे ग्रेव्ही टाईप. आणि रेसिपी नाही त्याच्यामुळे ही तुमका परफेक्ट काय मिळायचा नाही, परफेक्ट मिळायचं नाही, तर आमका जसे आवडतात तसे करून खातो. झाले ना सॉस टाकून. आता काय बघायचं, आता म्हणजे ऍड करूया आपण पाणी. आमच्या थोड्या वेगळ्या पद्धतीचे मी करून बघा, तुमका परफेक्ट लागताल 100%. आमका अनुभव असा. मंडळी आता रेड चिली सॉस आम्ही ऍड करतो. त्याच्यानंतर सेकंडली म्हणजे ग्रीन चिली सॉस, आणि आता सोया सॉस. तो सोया सॉस जरा जपानच टाका. आणि आता आम्ही शेजवान चटणी त्याच्यामध्ये जास्त ऍड करतो, त्याच्यामुळे याचं प्रमाण आम्ही असं जरा कमी ठेवलं. शेजवान नूडल्स आवडतात, हा शेजवान नूडल्स. आणि आता कॉर्नफ्लॉवर काय आमच्याकडे अवेलेबल नाही. बस कलर कसला जबरदस्त येईल बघा. आता मस्त वेगळा उकळाक देऊया जरा, म्हणजे जरा आटताला. कॉर्नफ्लॉवर असताना मंडई तर खरोखर एकदम असा हे करून मिळाला असता, घट्ट जाणार होता, ठीक ग्रेव्ही जाणार असती. चटणीचा कलर बघा एकच नंबर. हा चटणीचा कलर एक नंबर असता. आणि कधीतरी नक्की टेस्ट करून बघा आमच्या इकडनं असतात, तर माका सांगूची गरज नाही, तुम्ही ऑलरेडी टेस्ट करून बघितलं असतात. काय आमच्या आडच्या सगळ्यांनी खाल्लेलं असतं, चटणी भारी असतं, चटणी एकदम जबरदस्त. आम्ही मेन म्हणजे आम्ही जेव्हा सुरुवात केली तेव्हा त्यांच्याकडनं चटणी करून घेऊ. मंडे आपण आता नूडल्स ऍड केले तरी हरकत नाही, आपण करूया नूडल्स ऍड.
ड्राय करूक नाही, कारण कढई नंतर ना ही कढई मंडई लागता त्याच्यामुळे. आणि एकदम सुके सुके आवडणार पण नाही खाऊ. आमचं या नवीन तुम्ही एकदा ट्राय करून बघा. चटणी थोडी कमी वाटली तर परत टाका. चटणी तुम्ही तुमच्या रिक्वायरमेंट नुसार टाका. हे बघा अशी ग्रेव्ही केल्यानंतर सगळे नूडल्स त्याच्यात हे जाऊन येतात ना. कढई तुमची जर व्यवस्थित असत ना, चायनीज कढईमध्ये म्हणजे ना कढई सेट असतात त्याच्यामुळे तुमचं काही हे नाही, टेन्शन नाही. आणि ही कढई आता घरगुती असल्यामुळे ना ड्राय जर केलात तर 100% नूडल्स असं ते तुमचे चिपकतले ते का, आणि मग तुमका काय मजा येऊची नाही, कारण मिक्सच होता नाही नीट. आणि असे मस्त ग्रेव्ही लागतात सगळी बरे झाले आपले ना. मंडई आपली बऱ्यापैकी रेडी झाल्या म्हटलं तरी चालता. आणि याच्यामध्ये आम्ही काय मीठ ऍड करूक नाही हो, कारण सॉस असतं त्याच्यामुळे काय मीठ तुमका हव्या तशी काही गरज नाही. चटणीत पण असते, चटणी पण थोडी खारट असते. चला मंडळी बघू शकताय एकदम झटपट 5 मिनिटं सुद्धा लागाक नाही का बनाक, कारण नूडल्स आपले बॉईल असतं त्याच्यामुळे तुमका काय विषयच नाही. फक्त तुमका असे पलटी मारूची होत बस. चला रेडी झालेले असत तर घेऊन जाऊया आणि ट्राय करूया. सगळे काढून घेऊया एका प्लेट मध्ये, म्हणजे आईकडे नाचवू नको. बघू शकताय कसले जबरदस्त दिसतात बघा. आता फक्त आपण टेस्ट करून बघूचे असत. व्हेज आहेत आपल्या आणि व्हेज असत. हे बरेच वेळा व्हेज काय बनवलं नाही, काय कमेंट असतं आज व्हेज कसा असाच. मी घेऊन जाऊ बाहेर, तू प्लेट घेऊन मस्त वेगळा आपण. ओके आपले नूडल्स रेडी, आपले नूडल्स रेडी बाबू. आपले नूडल्स रेडी झालेले असत. येवा मंडळी. फॅन बंद करू आई, थंड आतले. फॅन मंडळी बंद करूया. आई पण इल्लेली या. प्लेट्स येतात सगळे, प्लेट्स इल्लेले असत. आणि दिव्या पण इल्या, दिव्या आतमध्ये जेवण करत होता. बस बस माका थोडेच थोडे थोडे संपक्त होय. आईक लय आवडत, तुका जास्त घे. मी आणि दिव्या, आईचे आणि दिव्याचे एकदम नूडल्स फेवरेट असत. आवडते डिश. आता बरं आला तुमका हानूचे असले तर असेच घराकडे कर. हा चिकनचे पकोडे फक्त टाकायचे त्याच्यात मस्त पैकी. चल दिव्या, मॅगी सारखे झाला ना. दिव्या आणि मी दोघा एक फल खाऊ शकतो एका वेळी. नूडल्सचं पॅकेट किती रुपये आई? 25 रुपये ना. 25 रुपयात किती झाले आई? 5 जणांनी खाल्लं. 5 जणांना एकदम आरामात पुरले. जर तुमका येत असेल परफेक्ट करूक ना तर तुम्ही घराकडे करू शकता. असे पण केलात तरी बऱ्यापैकी चांगलेच लागतले. माझं चमचो कशात देऊया पप्पा? चिकनचे पीस वाईज कमी आहेत. पप्पा जास्त चायनीज खाण्यात नाही, मला आता घराकडे केलं त्याच्यामुळे टेस्ट केलेलं नाही. तर पप्पा कधी फक्त नूडल्स, ते ड्राय नूडल्स असत तेच खातो. त्या मंडळी हा करा. नूडल्स खाताना तोंड भर खायचे. एकदम जबरदस्त झालेले आहेत नाही, भारी तर एकदम मस्त. अशा प्रकारे आपले नूडल्स तर खाऊन झालेले असत आणि एकदम जबरदस्त झाले. तुम्ही नक्कीच एकदा ट्राय करून बघा. आणि आजचं ब्लॉग थोडंसं लहान झालेलो हा, कारण आपण काही विशेष जाऊ नाही त्याच्यामुळे, आणि मी काही केले आणि काही केलंय तरच दाखवते. सो आज एवढाच घडलेला घराकडे, त्याच्यामुळे बाकीचं काय दाखवू पण नाही. आणि बाकी जरा कामानिमित्तच गेलेलं आहे त्याच्यामुळे ब्लॉग पण करून मिळालं नाही. सकाळी तर कामावरती होते. सो आता काय नाही, आता मस्त थोडे रील एडिट करूचे असं, कारण बरं सकाळी उद्या कामावरती जाऊचं असं आणि संध्याकाळी परत गडबड असा. सो आय होप तुम्हाला आजचा ब्लॉग नक्की आवडला असेल. जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, वेळेला अजिबात विसरू नका. थँक्यू सो मच फॉर वॉचिंग. बाय.